नमस्कार. काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन राव आपले स्वागत करतो. मित्रांनो, ज्यांना राष्ट्रसंत अशी उपाधी मिळालेली आहे त्या संत तुकडोजी महाराजांची आज पुण्यतिथी. त्यानिमित्त आपण मी लिहिलेला अभंग तुकडोजी महाराजांवर अभंग जो लिहिला आहे तो आज आपण ऐकूया. आपण नियमित त्यांची भजनं ऐकतो, काही खूप प्रसिद्ध आहेत. आज आपण त्यांच्यावरील कविता ऐकूया. त्यापूर्वी थोडीशी त्यांची माहिती घेऊया. अमरावती जिल्ह्यात मावळी येथे 30 एप्रिल 1909 रोजी त्यांचा जन्म. पूर्ण नाव त्यांचे माणिक बंडोजी इंगळे. आई मंजुळाबाई. अंधश्रद्धा, जातिभेद, महिलोन्नती, बालविकास, ग्रामविकास, राष्ट्रविकास, विश्वबंधुत्व इत्यादीसाठी त्यांनी भारत भ्रमण केले. जपान देशाचाही त्यांनी दौरा केला होता. खंजिरी भजनाचाही त्यांनी प्रभावी उपयोग जनप्रबोधनासाठी केला आपल्या भजनात, कीर्तनात. एकदा राष्ट्रपती भवनावर त्यांचे खंजीर भजन ऐकून व त्यांचे कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत ही उपाधी दिली. स्वातंत्र्य लढ्यातील चळवळीतही त्याने भाग घेतला होता आणि त्यांना तुरुंगवासही झाला होता त्यांना. त्यांचे गुरु आडकोजी यांनी त्यांचे माणिक नाव बदलून तुकडोजी असे केले. तुकडोजी महाराजांचे ग्रामगीता व हिंदीतील लहर की बरखा हे साहित्य प्रसिद्ध आहे. मोजरी गावी त्याने गुरुकुंज या आश्रमाची स्थापनाही केली आहे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, हे तसेच या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची आमा असा दे, अशी त्यांची भजने खूप प्रसिद्ध आहेत. 11 ऑक्टोबर 1966 रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अनंतात विलीन झाले. आज त्यांची तिथीने पुण्यतिथी आहे. तुकडोजी महाराजांना वंदन करून आज त्यांच्यावरची आपण हा अभंग ऐकूया. बंडोजी इंगळे अमरावतीचे यावली गावचे रहिवाशी. बंडोजी इंगळे अमरावतीचे यावली गावचे रहिवाशी. तयाचे सुपुत्र कुमार माणिक, पुढे झाले नेक राष्ट्रसंत. माणिका नावाचे केले तुकडोजी, गुरु आडकोजी बदलून. माणिका नावाचे केले तुकडोजी, गुरु आडकोजी बदलून. अंधश्रद्धा आणि जातीपाती भेद मिटवण्यावाद कार्य केले. आत्मसंयमन भजन कीर्तन जनप्रबोधन केले फार. आत्मसंयमन भजन कीर्तन जनप्रबोधन केले फार. भजने अभंग मराठी हिंदीत. भजने अभंग मराठी हिंदीत भ्रमण भारत केले त्यांनी. संदेश द्यावया विश्वबंधुत्वाचा जपान देशाचा केला दौरा. संदेश द्यावया विश्वबंधुत्वाचा जपान देशाचा केला दौरा. महिला उन्नती ते ग्रामविकास. महिला उन्नती ते ग्रामविकास होता त्यांचा ध्यास राष्ट्रासाठी. ग्रामगीता ग्रंथ आणि हिंदी एक. ग्रामगीता ग्रंथ आणि हिंदी एक प्रसिद्ध पुस्तकं त्यांची बहु. जनसेवेसाठी मोजरी मुक्काम स्थापिला आश्रम गुरुकुंज. स्वातंत्र्य लढ्यात केले आंदोलन झाले बंदिवान देशासाठी. ऐकुनी प्रसिद्धी आद्य राष्ट्रपती त्यांना बोलवती सन्मानाने. तयाच्या कार्याने झाले प्रभावित केले राष्ट्रसंत घोषित हो. समाज राष्ट्राची सदा केली चिंता ऐशा राष्ट्रसंता नमस्कार. धन्यवाद मित्रांनो. हा अभंग आवडला तर लाईक करा. तो कसा वाटला ते लिहा. आपल्या मित्रमंडळाने शेअर करा आणि हा चॅनल
सबस्क्राईब केले नसेल, कोण नवीन असेल तर अवश्य करा. तसेच यापूर्वीच्या 150हून जास्त कविता आहेत, त्या ऐकल्या नसतील तर वेळ मिळेल तशी सोडून ऐका. आता पुन्हा भेटू. धन्यवाद.